नालासोपारा पश्चिम समेळपाडा येथे गेली 4 वर्षापासून लागोपाठ जलभराव होत आहे व तळमजल्यावरती राहणाऱ्या सर्वसामान्य जनतेला खूपच त्रास सहन करावा लागत आहे. वसई विरार शहर महानगरपालिकेच्या वतीने समेळपाडा येथे गटाराचे कामही करण्यात आले, परंतु त्याचा काही उपयोग झालेला नाही आहे. आपल्याला दिसत आहे की वसई विरार शहर महानगरपालिकेने केलेला खर्च संपूर्ण वाया गेलेला दिसत आहे. हे बातमी बनवण्यासाठी वसई विरार शहर महानगरपालिकेच्या वतीने जे काम केलं जात आहे, मुख्य काम म्हणजे की बरकत बिल्डिंगच्या पुढे जो पाण्याचा प्रवाह आहे तो जाण्यासाठी अटकाव होतो आणि तिथून मेन काम करणं गरजेचं आहे. हे वसई विरार शहर महानगरपालिकेच्या लक्षात येत नाही आहे व त्यामुळे हा सगळा गोंधळ होतो. कितीही खर्च करून दरवर्षीप्रमाणे तेवढंच पाणी जमा होत आहे.